लालबागच्या दरबारात भाविकांमध्ये भेदभाव, धनदांड्यांचे गालिचे अंथरून स्वागत तर सर्वसामान्यांना मात्र धक्काबुक्की, टीव्ही अभिनेत्रीनं फोडली वाचा. पुण्यात दगडूशेठ गणपतीच्या दर्शनावेळी अंबादास दानवे शंभूराज देसाईंची भेट. अंबादास दानवेंकडून ठाकरेंसाठी तर शंभूराज देसाईंकडून शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदासाठी साकडं. 20 जागांवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार ठरल्याची माहिती. अजित पवार बारामतीतूनच लढणार तर इंदापूरची जागा भाजपला न सोडण्याची राष्ट्रवादीची भूमिका. माझाच निर्णय अंतिम, कारण आता मीच साहेब, अजित पवार यांचं विधान. तर पक्षाचे अध्यक्ष झाले म्हणजे साहेब होत नाहीत, अमोल कोल्हेंचा अजित पवारांना टोला. पुण्यातील 8 जागांसाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून तब्बल 41 जण इच्छुक, मात्र मुलाखतीनंतरच उमेदवारी निश्चित होणार. नागपूर अपघात प्रकरणामध्ये लाहोरी बारमधील सीसीटीव्ही गायब. संकेत बावनकुळेनं मद्यप्राशन केलं की नाही गुलदस्त्यात, इतर दोघा मित्रांची 7 तासांनी टेस्ट झाल्यामुळे मर्यादित मद्य आढळलं. जयदीप आपटेचा जामिनाचा मार्ग मोकळा. 24 सप्टेंबरपर्यंत आपटेला न्यायालयीन कोठडी, तर पोलिसांनी आरोपीला संगनमतानं सोडून दिल्याचा प्रकार, वैभव नाईकांचा आरोप. संभाजीनगरमध्ये लाडकी बहीण योजनेत धक्कादायक प्रकार. 12 पुरुषांनी भरला लाडकी बहीण योजनेचा अर्ज, महिलांचे फोटो लावून 12 पुरुषांनी भरले अर्ज. अनंत चतुर्दशीसाठी मुंबईत पश्चिम रेल्वे सज्ज. चर्नी रोड स्टेशनला 38 फास्ट लोकल थांबणार, मध्यरात्रीनंतरही विशेष सोय. कांदा उत्पादकांसाठी आनंदाची बातमी. कांदा निर्यातीवरील $550 निर्यात मूल्य रद्द, केंद्र सरकारचा मोठा निर्णय.